भाजपला रोखण्यासाठी राष्ट्रवादी आणि भारिप बहुजन महासंघाशी चर्चा सुरू आहे. मात्र मनसे आणि MIMला आघाडीसोबत घेणार नाही असे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी स्पष्ट केले. काँग्रेसच्या जनसंघर्ष यात्रेनिमित्त चव्हाण पुण्यात आले होते. त्याआधी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. केंद्र आणि राज्य सरकारची धोरणे, काँग्रेसची भूमिका आणि आगामी निवडणुकांबाबत पक्षाची व्यूहरचना त्यांनी मांडली. चव्हाण म्हणाले, निवडणुकांसाठी राष्ट्रवादी आणि मनसे हे एकत्र येण्याची चर्चा आहे, परंतु आम्हाला मनसे नकोच आहे. मात्र राष्ट्रवादीशी आघाडीची चर्चा अंतिम टप्प्यात आहे. त्याशिवाय भारिपचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्याशी माझी चर्चा झाली असून ते सध्या MIM सोबत आहेत. आंबेडकर काँग्रेस सोबत आले तर आनंदच होईल. निवडणुकीसाठी काँग्रेसकडील इच्छुकांची संख्या मोठी आहे असंही त्यांनी सांगितले. विधानसभा निवडणुकीनंतर मीच मुख्यमंत्री होणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगत आहेत. मात्र पुढील निवडणुकीत जनता या सरकारला सत्तेतून बाहेर काढणार आहे, त्यामुळे फडणवीस यांचं मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न पूर्ण होणार नाही असा टोला चव्हाण यांनी लगावला. खासदार संजय काकडे काँग्रेसचे सदस्य नाहीत, त्यामुळे त्यांना लोकसभेची उमेदवारी देण्याचा प्रश्नच येत नाही असे चव्हाण यांनी स्पष्ट केले. मात्र काँग्रेसचे अभय चाजेड, मोहन जोशी, अरविंद शिंदे या इच्छुकांची नावे केंद्रीय समितीकडे पाठवल्याचेही त्यांनी सांगितले. मात्र काकडे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यास त्यांना तिकीट देणार का या विषयावर बोलण्यास चव्हाण यांनी टाळले. दरम्यान पक्षातील नाराज हायकमांडकडे जात मागू शकतात असे त्यांनी सांगितले. राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी देशातले प्रमुख नेते येणं अपेक्षित आहे. राहुल गांधीजींना आम्ही विनंती करणार आहोत. उद्याच मीटिंग दिल्लीमध्ये आहे. या सगळ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये बैठक आहे. आढावा होणार आहे, राज्य निहाय आढावा होणार आहे. आणि आमची जरूर इच्छा राहील की प्रियंका गांधीनीसुद्धा महाराष्ट्रात येऊन प्रचार करावा अशी आमची विनंती राहणार आहे. प्रश्न फक्त एवढाच की त्यांच्याकडे उत्तर प्रदेशची जिम्मेदारी प्रामुख्याने आहे, त्यामुळे त्यांनी महाराष्ट्राला वेळ द्यावा अशी आमची विनंती राहणार आहे. ठीक आहे, आम्हाला कुठे बसायचं किंवा कुठे बसवायचं त्यांच्या हातात नाही, ते लोकांच्या हातामध्ये आहे. आम्ही कुठे बसावं किंवा बसवावं हे मुख्यमंत्र्यांच्या हातात नाही आहे. आता वेळच कमी उरलेला आहे आणि क्रिकेट मॅचचा आता शेवटचा ओव्हर आहे. आता त्याच्यामुळे मुद्दा एवढाच आहे की आम्हाला कुठे बसायचं आणि त्यांना कुठे बसवायचं हा निर्णय लोकांच्या हातामध्ये आहे आणि आपण वाट पाहूया त्याची. यांनी अगोदरच घोषणा करून टाकली मीच राज्याचा मुख्यमंत्री, तसं तर आम्ही म्हणत नाही ना कुठे. आम्ही म्हणतो लोकांनी मतदान करावं, आमची भूमिका आम्ही मांडू, त्यांची भूमिका त्यांनी मांडावी आणि लोकांनी ठरवावं कोणाला कुठे बसवावं. तर म्हणजे एवढं आम्ही तर म्हणलोच आहे की ज्या पद्धतीने आमची माहिती आहे की सध्याच्या विद्यमान राज्य सरकार जो कारभार आहे त्या कारभार एवढा अपयशी ठरलेला आहे की फार काळ त्यांच्या भरोश्यावर काही निवडणुकीमध्ये यश मिळेल असं अजिबात चित्र नाही आहे. आणि म्हणून जो काही आता उरलं सुरलं मोदींचं जे काही वलय असेल त्याचा फायदा उचलता यावा म्हणून दोन्ही एकत्र निवडणूक घेण्याच्या. पंतप्रधान सुद्धाच बोललेत ना, पंतप्रधानाने स्वतःच सांगितलं होतं की विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका एकत्र घेण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी जाहीर सुतोवाच केले पंतप्रधानांनी. आता देवेंद्र फडणवीसांची भूमिका पंतप्रधानांच्या भूमिकेची विसंगत आहे की काय मला माहीत नाही आहे, परंतु त्यांनी बोलायच्या अगोदर मोदींना विचारलं असेल असं वाटतं. मला माहीत नाही काय त्यांनी विचारलं की नाही, पण स्वतःच म्हणले होते पंतप्रधान, स्वतःच आव्हान रेकॉर्ड आहे पंतप्रधानांचं. आमचं मत, आमची जी माहिती आहे की ही सगळी प्रक्रिया सुरू आहे. योग्य वेळेस तुम्हाला आम्ही सांगू. आमची चर्चा सध्या सुरू आहे, प्रगतीपथावर आहे. चर्चेतून चांगलं निष्पन्न होईल आणि काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी नक्की होईल. चिंता करायची आणि शक्यता जो आहे त्याला तिकीट देणार. आमची इच्छा आहे प्रकाश आंबेडकरांच्या बहुजन वंचित आघाडीने काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या महाआघाडीमध्ये यावं अशी आमची मनापासून इच्छा आहे. त्यांची माई जवळपास 4 ते 5 वेळा बैठक झालेली आहे, चर्चाही झालेली आहे. आम्ही त्यांना आमचा प्रस्ताव दिलेला आहे. चर्चा त्यांच्या उत्तराची आम्ही प्रतीक्षा करत आहोत. आमची इच्छा आहे त्यांनी महाआघाडीत यावं आणि आम्ही सर्व एकत्र राहिल्यानंतर भाजप सेनेला अजिबात यश मिळणार नाही अशा प्रकारचं वातावरण निश्चित राज्यामध्ये आहे. आमचा प्रयत्न असं की बरेचसे विषय चर्चे आणि ते सुटू शकतात. आमचा डायलॉग सुरू आहे, आम्ही त्यांना सांगतोय की शेवटी जागा आम्ही लढू किंवा ते लढू जागा निवडून येणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आमचं म्हणणं एवढंच आहे की ज्या मतदारसंघात ज्या पक्षाची ताकद आहे त्यांना त्या पक्षाला ती उमेदवारी दिली गेली पाहिजे असं सर्वसाधारण मत आहे. ज्या ठिकाणी राजू शेट्टींचं मतदारसंघात चांगलं आहे तिथे त्यांना जागा दिलीच पाहिजे. ज्या ठिकाणी प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवाराचं किंवा त्यांच्या बाबतीत उमेदवारी तिथे निवडली तिथे दिलीच पाहिजे त्यांना. ज्या ठिकाणी काँग्रेस किंवा राष्ट्रवादी त्या ठिकाणी त्यांना जागा सोडल्या पाहिजे. ही थोडी म्युच्युअल आहे ना, दोघांनाही विन विन सिच्युएशन असली पाहिजे हा त्यांना महत्त्वाचं आहे.